संतोष किचनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज तुम्हाला मी मस्तपैकी शेवयांची खीर बनवून दाखवणार आहे। ही 2 वर्षाच्या मुलापासून तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना हवीशी वाटणारी आवडती अशी छान पौष्टिक खीर आहे। ती आता मी तुम्हाला बनवून दाखवते। त्यासाठी लागणारं साहित्य हे गव्हाच्या शेवया आहे, या मशीनच्या आहे बघा, ह्या डीमार्टमधून आणलेल्या असं हे पाकिट शेवयांचं खास आपलं खिरीसाठी असतात या शेवया। हे शेवया 1 वाटी शेवया, हे मनुका, हे आपण बारीक किसून घेतलेले आपण हे बदाम, हे काजू, ही मिल्क पावडर थोडीशी त्यात टाकायला म्हणजे त्याला घट्टपणा येईल खिरीला छान। ही वेलची पूड करून घेतली आपण, ही 1 वाटी साखर आणि या शेवया भाजायला 2 चमचे तूप घेऊ आपण, आपल्या घरातलं हे साजूक तूप आहे गाईचं। आता आपण 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे। आपण तूप टाकून घेतले त्यात। आता आपण हे शेवया आहे त्याच्यामध्ये ह्या मंद गॅसवर आपल्याला भाजायच्या आहे त्या खूप बारीक असतात ना, त्याच्यामुळे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायच्या। ह्या 1 वाटी शेवया आहे। आता आपण या मंद गॅसवर भाजून घेऊ। अगदी हलक्या हाताने, अगदी हळूवारपणे त्या भाजाव्या लागतात। आता या बदामी रंगावर छान आपण खरपूस भाजून घेतल्या मंद गॅसवर। आता आपण त्यातच आपण हे मनुके पण टाकूया, मनुके पण परतवून घेऊ। असं छान बदामी रंगावर भाजून घ्यायच्या। आता आपण हे काजू, बदामाचे काप हे पण तुपावर चांगले परतवून घेऊ। ही खीर अगदी लहान मुलांपासून तर अगदी म्हाताऱ्यांपर्यंत अगदी सर्वांना आवडते ही खीर, आणि पौष्टिक आहे। दुधामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्या असं रोज दूध प्यायला मुलं पण कंटाळतात। मग आपण त्या असं शेवयांची खीर बनवून पण आपण त्यांना देऊ शकतो, थोडासा बदल। आणि आपण असं प्रसादाला, नैवेद्याला पण आपण बनवू शकतो, किंवा आपण घरी आपल्याकडे कोण पाहुणे आले तर आपण पटकन काहीतरी गोड पदार्थ हवा असतो ना ताटात, म्हणून आपण अशी पटकन ही खीर बनवू शकतो। काहीच नाही, एकदम 5 मिनिटात खीर तयार होते। फक्त आपलं दूध उकळून घ्यायचं आणि हे भाजायला तर काय अगदी लगेच भाजले जातात, मंद गॅसवर 2 मिनिटात भाजून होतं आहे। अशी छान मंद गॅसवर अशी भाजून घ्यायची शेवया। त्याच्याबरोबर हे ड्रायफ्रूट पण भाजून घ्यायचे। हे बघा, आता आपले ड्रायफ्रूट छान खमंग भाजले गेले। त्याचे खमंग तुपात चांगले भाजले ना की ते खिरीमध्ये छान क्रंची लागतात। आणि आता आपल्या हे शेवया पण छान भाजून झाले, मंद गॅसवर भाजायच्या छान झालेले आता आपल्या भाजून। आता आपण त्यात दूध टाकूया, हे उकळून घेतलेलं अर्धा लिटर दूध आहे। थोडं थोडं करत टाकायचं, कारण ते अंगावर उडतं। हे साई सकट दूध तापवून घेतलेलं आहे, म्हणजे कशी खीर पण छान होईल, चवीला पण छान लागेल।
दूध चांगलं उकळून घेतलं ना मग झटपट खीर तयार होते, वेळ लागत नाही. आता आपण चांगली ढवळत राहायची, म्हणजे त्याच्या गाठी होत नाही ना, तर मग ती तशीच ठेवून दिली तर त्याच्या गाठी होतात, म्हणून आपण ती अशी सारखी अशी ढवळत राहायची. आता आपण थोडा गॅस मोठा करू. आपलं दूध उकळलेलं आहे, आता जास्त आपल्याला उकळी आणायची नाही त्यात, कारण या शेवया त्यात पटकन शिजतात, त्याला वेळ लागत नाही. चांगलं ढवळत राहायचं. आपण आता ही मिल्क पावडर टाकूया, म्हणजे त्याच्याने काय होईल, आपल्याला माव्यासारखा त्याला स्वाद येईल खिरीला. मावा आणायची गरज नाही, कारण ते आपण दूध पावडर टाकली ना थोडी, की त्याला छान माव्यासारखी छान चव येणार. आणि स्वस्त आहे, काय एक पाकिट आणलं तर त्याच्यात भरपूर वेळा खीर तयार होईल आपली. हे बघा असं, आणि स्वाद पण छान लागेल आणि खिरीला पण छान असा घट्टपणा येईल मिल्क पावडरमुळे. आता आपण साखर टाकूया. ही 1 वाटी साखर आहे, 1 वाटी शेवयांना 1 वाटी साखर आणि अर्धा लिटर दूध. यात आपण केशर पण घालू शकतो, घरात तुमच्या उपलब्ध असेल केशर तर केशर पण घालायचं, खूप छान होते खीर. अजून अशी सारखी ढवळत राहायची, म्हणजे गाठी होणार नाही. बघा आपली आता खीर तयार होत आली आहे. जास्त आपल्याला शिजवायची नाही ती, कारण नाहीतर मग त्या शेवयांचा लगदा तयार होईल. अशी आपल्याला शेवया दिसल्या पाहिजे, उकळी आली पाहिजे बस, कारण आपण त्या खमंग छान भाजलेल्या आहे. झाली आपली खीर तयार झालेली आहे. पौष्टिक खीर, अगदी लहान मुलांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांना हवी हवीशी वाटणारी. आणि मिल्क पावडरमुळे खिरीला खूप छान चव येते. हे बघा कशी बासुंदी सारखी छान अशी छान घट्ट झाली बघा. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने ही खीर, आणि सांगा मला, कमेंट करा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पण करा. हे बघा कशी छान आता उकळी आलेली आहे. आता आपली खीर तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करून घेऊ. झाली आपली खीर तयार झाली. आता आपण ही काढून घेऊ. ही फ्रीजमध्ये गार झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून ही थंडी पण छान लागते आणि अशी गरमागरम पण छान लागते. दोघी प्रकारे छान लागते ही खीर. नाही त्या वेळेला जर आपल्याकडे काही गोड पदार्थ उपलब्ध नसेल, आपल्याकडे कोणी पाहुणे आले, तर आपण ही झटपट बनवू शकतो. अगदी 10 मिनिटात खीर तयार. आणि पौष्टिक, चवीला पण खूप छान सुंदर लागते. नक्की करून बघा. आता रामनवमी जवळ आली आहे, रामनवमीला करा. आणि अशी आपण प्रसादाला नैवेद्य म्हणून पण, देवाला नैवेद्य म्हणून पण दाखवू शकतो, किंवा आपण नाश्त्याला पण पोटभरीचा नाश्ता म्हणून पण छान आहे ही खीर. सकाळी नाश्त्याला पण बनवू शकतो. आणि पूर्णान्न आहे, लहान मुलांना तर खूपच आवडेल. दूध प्यायला कंटाळा करतात ना लहान मुलं, त्यांना थोडंसं बदल म्हणून आपण अशी छान खीर बनवून द्यायची. यात केशर असलं ना, केशराच्या काड्या थोड्याशा असल्या तर 2-3 काड्या केशराच्या घालायच्या. आता माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातले. ड्रायफ्रूट वगैरे घालायचे. आता आपण वेलची पावडर टाकूया थोडी वरती अशी. वरतून अशी वेलची पावडर आपण टाकली ना, त्याचा स्वाद असा छान टिकून राहतो आणि खूप छान लागतो. थोडेसे आपण हे ड्रायफ्रूट पण असे छान
सजावटीसाठी थोडेसे घालूया. झाली आपली खीर तयार झाली. पौष्टिक खीर, शेवयांची पौष्टिक खीर. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की माझ्या पद्धतीने ही खीर बनवून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. थँक्यू.